नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅटिक्स ट्युटोरियल या चॅनलवरती. आणि आपण पाहतो यस कॉम्प्लेक्स नंबर. आतापर्यंत आपण क्वेश्चन नंबर 1 पाहिलेला होता. यस ओके. आणि आज आपण क्वेश्चन नंबर 2 आणि 3 काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तर क्वेश्चन नंबर आपला जो 2 दिलेला आहे तो काय दिला आहे, फाइंड रियल व्हॅल्यूज ऑफ थीटा फॉर विच 4 + 3 आयोटा साइन थीटा डिवाइड काय म्हटले 1 - 2 आयोटा साइन थीटा इज प्युअरली रियल. आता इज प्युअरली रियल म्हणजे नेमकं काय हो, तर इज प्युअरली रियल म्हणजेच आपला इमॅजिनरी जो नंबर असणार आहे तो काय असणार आहे, यस काय असणार आहे, 0 असणार आहे. काय असणार आहे, 0 असणार आहे. तर आपण पाहूया आता तिचं सोल्युशन नेमकं काय येणार आहे, थीटाची आपल्याला व्हॅल्यू काढायची. ठीक आहे. तर आता देताना आपल्याला काय, हा कॉम्प्लेक्स नंबर आहे का, म्हणून मी काय म्हणतो, लेट जेड इज इक्वल टू 4 + काय दिलंय 3 आयोटा साइन थीटा. ओके. आणि डिवाइड 1 - 2 आयोटा साइन थीटा. ओके. आता नाऊ आता हा काय त्याला देताना डिव्हिजन हा आपल्याला यस कशामध्ये दिलाय, डिव्हिजनमध्ये दिलाय कॉम्प्लेक्स नंबर. मग डिव्हिजन जर असेल आणि आपल्याला जर सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करायची असेल तर आपण काय करतो, त्याला कंजुगेटनं काय करतो, यस मल्टिपल करतो का. म्हणजे माझा आता नेक्स्ट प्रोसेस काय येईल बघा, साइन थीटा आणि डिवाइड काय येणार 1 - 2 आयोटा साइन थीटा. म्हणजे ह्याला मी मल्टिपल की काय करणार, इथं मायनसच्या ऐवजी इथं काय घेणार, यस प्लस फक्त साइन घेणार. ओके. मग आता हे घेतलं मी प्लस साइन. मग आता ह्याचं नेक्स्ट आपली सिम्प्लिफिकेशन प्रोसेस कशी करता येईल. ओके. ह्याला काय करायला लागेल, आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करायला लागेल. ओके. क्रॉस मल्टिप्लिकेशन नाही, ह्याचं डायरेक्ट मल्टिप्लिकेशन ह्याचं, कारण ह्याला मल्टिपलमध्ये टर्म आहे. ओके. यस. मग आता 4 प्लस हे मी काय लिहितो, एक बंचमध्ये लिहितो, लक्षात घ्या. आणि ह्याला इंटू काय येणार 1 + 2 आयोटा यस साइन थीटा. ओके. आणि ब्रॅकेट कंप्लीट. आणि हे काय येईल 1 - 2 आयोटा साइन थीटा आणि इन ब्रॅकेट काय येईल 1 + 2 आयोटा साइन थीटा. ठीक आहे. आता मला काय करायची प्रोसेस, मल्टिप्लिकेशन करायची. आता मी काय करणार, ह्या असं करू आपण 1 इकडे करू म्हणजे आपलं सोपं जाईल तुम्हाला समजायला. ठीक आहे. आता ह्या 1 ह्या ब्रॅकेटला जर आपण मल्टिपल केलं तर काय येणार, ही होल टर्म आहे तशीच येईल. म्हणजेच काय येईल 4 + 3 आयोटा साइन थीटा. त्याच्यानंतर आपल्याला +2 आयोटा साइन थीटानं काय करायचं, सेम ह्याच काय करायचं ब्रॅकेटला मल्टिपल करायचं. ओके. मग आता 2 आयोटा साइन थीटा इंटू 4 करा, किती येतोय 2 आयोटा म्हणजे 2 चोक 8 आहे की नाही, +8 आयोटा साइन थीटा. आणि त्याच्यानंतर 2 × 3 करा म्हणजे 6 आणि आयोटा इंटू आयोटा काय येईल, आय स्क्वेअर येईल. आणि साइन थीटा इंटू साइन थीटा स्क्वेअर येईल. ओके. म्हणजे काय येईल व्यतिरिक्त 6 आयोटाचा काय स्क्वेअर येईल, ऑल्सो ह्या साईनचा पण काय येणार आहे स्क्वेअर येईल, साइन स्क्वेअर थीटा. आणि मग ह्याला डिवाइड हे कशानुसार येईल, आपलं a + b आणि a - b झालेलं आहे. जर a + b आणि जर a - b असेल तर आपण काय लिहितो, a स्क्वेअर मायनस काय लिहितो b स्क्वेअर येतो. मग हे जर काय येईल माझा 1चा 1 स्क्वेअर येईल आणि मायनस काय येईल ह्या 2चा काय करा 4 करा, आयोटाचा पण स्क्वेअर येईल आणि ह्या साइन स्क्वेअरचा पण काय येणार आहे स्क्वेअर येणार. ओके. मग आता आयोटा स्क्वेअर इज इक्वल टू आपल्याला ऑलरेडी झालेलं आहे आपण. मग आयोटा स्क्वेअर इज इक्वल टू काय घेतो आपण -1. म्हणजे जिथं जिथं आयोटा स्क्वेअर काय आहे आहे तिथं टर्म आपल्याला -1 पुटअप करायची. म्हणजेच काय येईल माझं 4 आणि त्याच्यानंतर 3 आयोटा साइन थीटा प्लस 8 आयोटा साइन थीटा म्हणजेच काय येईल 8 आणि 3 11 येईल का, 8 आणि 3 11 म्हणजे 11 काय झाले आयोटा साइन थीटा झाले. ओके. आणि त्यानंतर प्लस आता इथं काय करायचं आपल्याला -1 व्हॅल्यू काय करायची पुट करायची आणि इथं काय तुमचं साइन स्क्वेअर थीटा. आणि ह्याला डिवाइडला टर्ममध्ये काय येईल 1 - 4 - 1 आणि इथं काय साइन स्क्वेअर थीटा. ओके. आता माझं नेक्स्ट सिम्प्लिफिकेशन काय येईल 4 + 11 काय आलं आपला आयोटा साइन थीटा आलं. त्याच्यानंतर हे प्लस मायनस काय येईल मायनस येईल. मग इथं काय येईल -6 काय येणार -6 काय येणार साइन स्क्वेअर थीटा. ओके. आणि ह्याला म्हणजे डिवाइडमध्ये टर्म लक्षात घ्या. मग आता डिवाइडमध्ये काय आलं तुमचं मायनस काय इथे होणार प्लस होणार. म्हणजे काय येईल 1 + काय येणार 4 आणि काय येणार साइन स्क्वेअर थीटा येणार. अरे लक्षात इथपर्यंत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या टर्ममध्ये रिअल पार्ट, आता हा एक रिअल पार्ट आहे की नाही, यस, आणि हा पण काय आपला रिअल पार्ट आहे. मी काय करतो एकत्र घेतो म्हणजे -6 काय येणार साइन स्क्वेअर थीटा येईल आणि प्लस काय लिहितो 11 आयोटा साइन थीटा सेपरेट लिहितो. ओके. आणि ह्याला डिवाइड काय येईल 1 + 4 काय येणार साइन स्क्वेअर थीटा. ओके. झाली माझी जेडची व्हॅल्यू. आता हा झाला कॉम्प्लेक्स नंबर आहे. मग आता आपल्याला इथं काय सांगितलं त्यांना, इज प्युअरली रिअल सांगितलं. लक्षात घ्या काय सांगितलं रिअल म्हणजे आपल्याला हे जे 2 पार्ट करायला लागतील, इमॅजिनरी पार्ट आणि यस रिअल पार्ट असे 2 सेपरेट करायला लागतील. आणि नंतर मग आपला जो इमॅजिनरी नंबर काय दाखवायला लागेल आपल्याला तो 0 असणार इज इक्वल टू. ओके. मग काय 4 - 6 साइन स्क्वेअर थीटा आणि डिवाइड ह्याला काय 1 + 4
साईन स्क्वेअर थिटा. ओके, सेपरेट घेतलं आणि प्लस आता हा काय येईल माझा 11 काय येईल हा साईन थिटा आणि डिवाइड काय येईल 1 + 4 साईन स्क्वेअर थिटा आणि ह्याला इंटू आयोटा. ओके, म्हणजे हा माझा काय झाला आता यस रिअल पार्ट झाला आणि हा माझा काय झाला यस इमॅजिनरी पार्ट झाला. आता आपल्याला जो डेटा दिला ते काय म्हणले इज प्युअरली रिअल, म्हणजेच ह्याच्यामध्ये काय असणार आहे हा इमॅजिनरी जो असणार आहे कॉम्प्लेक्स नंबर इज इक्वल टू काय असणार आहे 0 असणार आहे. मग ह्याच्यावरून आपल्याला थिटाची व्हॅल्यू फाइंड करता येईल का यस येणार आहे. हां मग देअरफॉर काय करतो इमॅजिनरी नंबर कुठला आहे माझा हा तर इमॅजिनरी नंबर इज इक्वल टू काय दाखवणार मी आता 0 दाखवणार. म्हणजेच काय दाखवणार 11 साईन थिटा हा इमॅजिनरी पार्ट आहे माझा 1 प्लस काय दाखवणार 4 साईन स्क्वेअर इज इक्वल टू 0. ओके, मग आता 1 + 4 साईन स्क्वेअर तिकडे गेल्या तरी काय होणार 0 होणार. हां म्हणजेच काय 11 हां साईन थिटा आणि इज इक्वल टू 0 म्हणजेच काय तर साईन थिटा इज इक्वल टू काय असणार 0. साईन थिटा इज इक्वल टू काय असणार 0. ओके, मग आता साईन थिटा हा कधी कधी 0 असतो हां ते तुम्हाला माहीत पाहिजे की नाही. यस, आता इथे डायग्राम काढतो तुम्हाला समजण्यासाठी. हां तर इथं काय असतो आपला हां इथं 0 असतो आणि इथं काय असतो आपला π/2, इथं काय असतो पाय असतो, इथं काय असतो 3π/2 आहे की नाही 180 370 डिग्री 180 90 डिग्री आणि इथं परत काय येतो आपला 2π येतो का. हां मग आता साईन थिटाची 0ची किंमत कधी कधी 0 असते तर एक 0ला तर 0च असणार आहे की नाही. यस, म्हणजे इथं 0ला त्याची काय 0 असणार आहे. तर इथं लक्षात घ्यायची इथं 2 पॉईंट कन्सिडर करताना पहिला असतो कॉस आणि दुसरा असतो साईन, हे 2 पॉईंट कन्सिडर करायचे. जसं आपण कोऑर्डिनेटवरती पॉईंट कसे घेतो एक्स आणि वाय घेतो का. हां मग आता इथे तुम्ही ट्रिक लक्षात ठेवायची की जो पहिला एक्स म्हणजे आपला असणार आहे तो कॉस थिटा आणि दुसरा जो असतो तो काय असतो साईन थिटा. ओके, मग आता इथं साईन थिटा आपल्या 0ला काय असणार आहे हां इथं काय येणार आहे 0च येणार आहे. आता साईन इथं पॉईंट आपले काय असतात इथं काय आपण म्हणतो 1 0 असं म्हणतो आहे की नाही. इथं 0 1 असं म्हणतो, इथं काय म्हणतो आपण -1 आणि 0 असं म्हणतो आहे की नाही. कोऑर्डिनेटवरती आपण काढताना पॉईंट घेताना घेतो. हां त्याच्यानंतर इथं काय घेता तुम्ही 0 आणि -1 घेता कोऑर्डिनेटवरती. ओके, मग आता हा पहिला म्हणजे इथं कन्सिडर करायचा आपण हा कॉस थिटा, म्हणजे हा काय झाला परत साईन थिटा 0 झाला का. हां म्हणजे हा साईन थिटा इथं पायला पण काय थोडक्यात 0 आहे, म्हणजे इथं पण पायला पण तो काय 0 आहे. त्याच्यानंतर इथं लक्षात घ्या साईन थिटा इथं पण काय 0 म्हणजे 2πला पण काय येतो 0च येतोय. म्हणजे हा बघा 0 आला पायला पण आला 2πला, म्हणजे परत इथं आला तर काय होईल परत बघा इथं आला 3πला 3π येईल का इथं परत रोटेशन लक्षात. इथं 2π मग इथं काय ही करायचं इन्क्रीज जायचं, मग इथं 2π येईल परत इथं काय येणार 3π येणार का, इथं परत काय येणार 3π येणार. ओके, म्हणजे 3πला पण काय येणार परत 0 येणार, म्हणजे ओके असं येणार 0 लक्षात घ्या 0π 2π त्यानंतर 3πला पण 0 4πला पण 0 0 0 म्हणजे ओके असं इन्फिनिटीपर्यंत काय जाणार तुम्ही 0 जाणार थोडक्यात. ओके, मग आता 0 म्हणजेच काय नंबर ना, म्हणजे मग थिटा इज इक्वल टू काय म्हणू शकतो आपण nπ. ओके, त्याला कुठल्याही ह्यानं काय करा 1 न 2 न मल्टिपल करा काय येणार आहे 0 येणार आहे. म्हणून इथं म्हटलं की थिटा इज इक्वल टू 0 अँड n बिलॉंग्स टू काय असतो दीज आर द झेड. ओके, दीज आर द झेड. तर हे झालं आपलं सोल्युशन, म्हणजे थिटा इज इक्वल टू काय आलं nπ आलं. आलं की लक्षात. ओके ओके, त्याच्यानंतर आपल्याला जो हा यस क्वेश्चन नंबर जो 3 दिलेला आहे. ओके, ह्याच्यामध्ये कोणाला काही शंका आहेत का नाही ना. यस, ओके काय करा नोटेड करून घ्या आणि नंतर मग आपण क्वेश्चन नंबर हा जो आहे 3 तो सॉल्व करूया. यस, ओके चला नोट डाऊन करून घ्या. आणि पुढचा क्वेश्चन एकदम सो इझी आहे आणि तो काय फक्त आर्गन डायग्राम आहे की नाही फाइंड करायची आणि ते आपण ऑलरेडी आपण शिकलेलो आहे. ठीक आहे, हां झालं का सगळ्यांचं. ठीक आहे, तर आता आपण क्वेश्चन नंबर जो आहे यस 3 पाहूया. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर आपल्याला 3 काय दिला आहे ते थोडंसं बघा. हां तर क्वेश्चन नंबर जो 3 दिलेला आपल्याला काय म्हटले हां इफ झेड इज इक्वल टू 3 + 5 आयोटा देन रिप्रेझेंट काय म्हटले झेड दाखवा त्याच्या आर्गन डायग्रामवरती किंवा तुम्ही कॉम्प्लेक्स प्लेन म्हणू शकता. त्याच्यानंतर झेड बार दाखवा, त्याच्यानंतर -z दाखवा आणि -z परत त्याचा कंजुगेट दाखवा. आता हे डॅश म्हणजेच काय कंजुगेट आहे लक्षात घ्या काय कंजुगेट. मग आपण काय करू आता देताना आपल्याला काय दिला हा दिलाय यस क्वेश्चन नंबर 3 आहे की नाही. यस, ओके तर आपण असं म्हणताना लेट मी काय झेड इज इक्वल टू 3 + काय म्हणतो 5 आयोटा. आता आपण काय करू त्याचा कंजुगेट काढू, म्हणजेच काय करायचे फक्त इथे तुम्हाला काय द्यायचे मायनस साईन इथं पुटअप करायचे. कंजुगेट म्हणजे काय फक्त मायनस साईन पुटअप करतो कुठं जिथं इमॅजिनरी पार्ट आहे तिथं. येस, त्याच्यानंतर -z म्हणजेच काय येणार हां ह्यालाच फक्त काय द्यायचे तुम्हाला मायनस साईन पुटअप करायचे, म्हणजेच काय येईल -3 मायनस काय येणार 5 आयोटा येईल. येस, आणि त्याच्यानंतर ह्या -zचा परत कंजुगेट काढायचा. ओके, म्हणजे ह्याचा कंजुगेट काढायचा लक्षात घ्या. -3 - 5 आयोटाचा हा कंजुगेट करायचा म्हणजे डॅश, म्हणजे आता इथे साईन फक्त काय होणार तुमचं -3 आणि इथं काय येणार प्लस काय येणार 5 आयोटा. आलं का लक्षात. आणि मग आपले पॉईंट काय येतील. ओके, आता हे काय झालं आपलं देअरफॉर
देअरफॉर आपण काय करू, देन पॉईंट्स आर, काय पॉईंट्स आहेत, हां पहिला कुठला येणार तुमचा 3, 5. सपोज हा ए पॉईंट असं म्हणू डायग्राम घेताना, ठीक आहे. त्यानंतर हा सपोज बी पॉईंट म्हणू आपण, बी पॉईंट म्हणजेच कुठला येणार हा तुमचा, म्हणजे किती येते 3 - 5. सपोज सी पॉईंट काय असेल, हा -3 -5 आहे का नाही. आणि जो डी पॉईंट असेल तो काय असेल तुमचा -3 आणि +5. ओके. आता आपल्याला ह्याला काय करायचे, डायग्रामवरती शोन करायचे. ओके. मग आता डायग्राम आपल्याला कोऑर्डिनेट सिस्टीम तर माहितीच आहे का नाही. हां, मग कोऑर्डिनेट सिस्टीमवरती फक्त त्यांना काय करायचं आपल्याला दाखवायचं, आणि ह्यालाच आपण काय म्हणू, अर्गँड डायग्राम आहे का नाही, अर्गँड्स डायग्राम असं म्हटलं तरी चालेल. मग हा जो झाला हा कुठला झाला, हां दिस इज द इमेजिनरी ॲक्सिस. ओके, ते ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. हां, आणि हा काय तुमचा येईल मग, रिअल ॲक्सिस येईल का, येस काय येणार आहे, रिअल ॲक्सिस येईल. ओके. मग आता आपण पॉईंट काय करू, इथं देऊया. 1 सपोज इथं 2 असेल, इथं 3 असेल, इथं 4 असेल, इथं 5. इथं काय करा -1, इथं सॉरी +1, 2 3, त्यानंतर 4, त्यानंतर 5 असेल, इथं काय असेल 6. इथं काय करा -1, इथं -2 -3 -4 -5 पर्यंत आहे की नाही. इथं काय येईल, हां -1 -2 -3 -4 आणि -5. ओके. हां, मग आता फर्स्ट जो पॉईंट आहे आपला जेडचा आहे की नाही, यस हा जेडचा ए पॉईंट 3, 5. मग 3 कुठे येईल पॉझिटिव्ह, हा इथं, आणि त्याच्यानंतर 5 कुठे येईल असा, हा ठीक आहे. म्हणजे इथं पॉईंट येईल आपला, यस हा पॉईंट येईल. म्हणजे हा पॉईंट काय झाला आपला, यस हा पॉईंट म्हणू आपण ए, आणि काय दिले 3, 5 दिला. ओके. म्हणजे हीच व्हॅल्यू आपली काय येणार, जेड इज इक्वल टू काय येणार 3 + काय येणार 5 आयोटा. हा झाला प्लेनवरती. हा यस. त्याच्यानंतर सेकंड काय सांगितलं आपल्याला, त्याचा कंजुगेट काय करायचा, पुटअप करायचं. ठीक आहे. तर मग कंजुगेट काय येईल आपला, हा 3 काय तुमचा पॉझिटिव्ह आहे, हां 3 पॉझिटिव्ह म्हणजे इथं आला परत, यस हां. आणि निगेटिव्ह -5 कुठे येईल तुमचा, ओके निगेटिव्ह -5. ओके, म्हणजे हा 3 तर निगेटिव्ह -5 इथं येईल असा, हां म्हणजे इथं असा पॉईंट आहे. ओके, तर हा पॉईंट आपण जोडू. ओके, ह्याचा बरोबर. तर हा काय म्हणू आपण, बी पॉईंट 3 आणि -5. मग ह्याचा कंजुगेट म्हणजेच काय येईल, हा 3 मायनस काय येणार 5 आयोटा, असं आपण लिहू शकतो. येस. त्यानंतर फोर्थ आहे हां -z. ओके, आता -z म्हणजे काय, -3 आणि -5 म्हणजे दोन्ही पण निगेटिव्ह आहेत. हां, मग -3 आणि इथं निगेटिव्ह म्हणजे हा कॉर्डन येईल थर्ड. ओके, हा डॉट डॉट घेतो आणि हा डॉट डॉट. ओके, म्हणजे हा पॉईंट आपला इथे येणार. ठीक आहे, म्हणजे हा काय झाला तुमचा, सॉरी ठीक आहे, आता ही स्टेट अशी काढा तुम्ही, हां येस. आणि हा पॉईंट झाला सी, म्हणजे -3 -5. मग ह्याचं आपण कसं लिहू शकतो, हां -3 -5 आयोटा -झेडसाठी. हे झालं आपलं हां आर्गन डायग्राम, किंवा त्याला आपण कॉम्प्लेक्स प्लेन असं म्हणू शकतो. ओके, आणि जो आपला लास्ट पॉईंट दिलेला आहे तो काय आहे, हां -झेडचा काय आहे, तो कंजुगेट आहे. म्हणजेच आपले त्याचे पॉईंट काय आहेत, -3 आणि यस 5 आहेत का. मग -3 इथं येईल आणि 5 तुमचा कुठे येईल, इथं पॉझिटिव्हला येईल. हां यस. ओके, हां म्हणजे इथं आला पॉईंट, म्हणजे असं मी जोडू शकतो. ओके, यस. म्हणजे हा झाला माझा डी पॉईंट -3 आणि 5 म्हणजेच काय झाला, -झेडचा कंजुगेट म्हणजे -3 + 5 आयोटा. आले का लक्षात. तर असे इथं काय करायचे आपण डायग्राम काय केलेत, हां यस प्लेनवरती सगळे पॉईंट काय केले आपण, 4 पुटअप केले. यस. ओके, सगळ्यांना समजलं आहे का. हां, कुणाला काही शंका आहेत का, असतील तर काय करायचे, लगेच कॉमेंट काय करायचा, हां यस पुटअप करायचा, संपर्क करायचा आहे. ठीक आहे, तर काय करा, नोट डाऊन करून घ्या. ओके, हां. तर आजच्या आपण ह्या लेक्चरमध्ये क्वेश्चन नंबर 2 आणि काय पाहिला 3. तर आपण नेक्स्ट जो लेक्चर आपलं होणार आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये विथ बेसिक आणि काही नवीन पॉईंट्स आहेत. ओके, आणि आपण क्वेश्चन ज्या वेळेला सॉल्व करणार आहोत त्याच्याबरोबरच त्याचा काय करू आपण, बेसिक कन्सेप्ट कवर करणार आहोत. ओके, हां. तर आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की काय करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. यस.